कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या पुढाकारामुळे महाराष्ट्रातील 143 शासकीय औद्योगिक संस्थांचे नामकरण यशस्वीपणे करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी 14 शासकीय औद्योगिक संस्थांचे नामकरण करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाद्वारे घेण्यात आला होता. त्यानंतर कौशल्य विकास विभागाद्वारे महाराष्ट्रातील शासकीय औद्योगिक संस्थांसाठी नागरिकांकडून नावाबाबत सूचना मागविण्यात आल्या होत्या. त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील 11 शासकीय औद्योगिक संस्थांचे नामकरण करण्यात आले. महाराष्ट्रातील फक्त 2 औद्योगिक संस्था सोडल्या तर इतर औद्योगिक संस्थांना याआधी कोणत्याही प्रकारची नावे नव्हती. याबाबत मंत्री लोढा म्हणाले की औद्योगिक संस्थांचे नामकरण हा एक केवळ निर्णय नसून महाराष्ट्रातील तरुणांना प्रेरणा देण्यासाठी महत्वपूर्ण टप्पा आहे. आपले जे एल्फिन्स्टन कॉलेज मुंबईमध्ये आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने मॅट्रिक्युलेशनचा कोर्स केला होता त्याचे त्यांच्या नावावर होईल. ठाण्याची औद्योगिक संस्था आनंद धर्मवीर आनंद साहेब दिघेच्या नावावर होईल. जामखेडची पुण्यसुलक अहिल्याबाई होळकरच्या नावावर होईल. बीडची विनायकराव मेटेच्या नावावर होईल. पालघेरमध्ये जे आदिवासी बाहुल्य क्षेत्र आहे तिथली भगवान बिरसा मुंडाच्या नावावर होईल. येवला नाशिकमध्ये महात्मा ज्योतिबाई फुलेच्या नावावर होईल. कोल्हापूरमध्ये राजश्री शाहू महाराजच्या नावावर होईल. अमरावतीमध्ये संत गाडगे बाबावर नावावर होईल. असे आपण 14 नाम दिले आहे आणि मी आपल्या मार्फत महाराष्ट्राचे 13 करोड लोकांना हा त्याने विनंती करतो आणि त्याने अधिकार पण देतो की यांच्याकडे जे शिल्लक 410 आयटीआयचे नाव राहिले आहे ते आम्ही द्यायचे आहे. तो लोकांमध्ये जे सूचना येईल त्याप्रमाणे आम्ही सर्वांचे नाम देऊ असे आमचा धोरण आहे. हा उपक्रम नव्या पिढीला त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी प्रेरणा देईल आणि त्यांच्या मेहनतीला एक दिशा देईल. नामकरण केलेल्या संस्थांच्या माहितीमध्ये अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती याचे नामकरण संत गाडगेबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती आहे. तर अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वरुड याचे नामकरण संत अच्युत महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धारणी याचे नामकरण संत जाटूबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धारणी आहे. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अचलपूर नामकरण संत श्री गुणवंत बाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अचलपूर. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अंजनगाव सुरजी नामकरण संत श्री देवनाथ महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अंजनगाव सुरजी. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर नामकरण एकनाथराव रानडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था रहाडगाव नामकरण दादासाहेब खापर्डे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था रहाडगाव. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चांदूर बाजार नामकरण प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था महिला अमरावती तर भगिनी निवेदिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोर्शी नामकरण श्री गोविंद प्रभू शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोर्शी. अमरावती शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोझरी नामकरण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मोझरी. या प्रकारे संस्थांचे नामकरण करण्यात आले आहे.